पाना फुलांची रांगोळी काढायला आवडते ना, मग आपण आता इथे छान रांगोळी काढूया. हां, त्यासाठी आता इथे बघा मी ही फुलं घेतली आणि ही पानं पण घेतली आहे. मग त्यासाठी आधी काय करायचं आहे बघा. हां, आधी आपण ही पानं अशी ठेवून घेऊया. ही मी अशी क्रॉसमध्ये ठेवली आहे. बघा अशी क्रॉस मध्ये ठेवायची. नंतर ही पानं अशी ठेवून घेतली, अशी थोडी क्रॉस मध्ये ठेवायची, म्हणजे ते दिसायलाही छान दिसत. बघा हे पान इथे असं ठेवायचं. अशी पानं ही मी मांडून ठेवते, हे सगळे पानं अशा प्रकारे. आता आपल्याला इथे फूल ठेवायचं आहे. बघा ही मध्ये अशी मी हे दोन फुलं ठेवली. हे बघा असे दोन फुलं ठेवून घ्यायचे. नंतर ही जी पांढरी फुलं आहेत ना, त्याचं मागचं देठ काढून घ्यायचं. ही फुलं आपण या पानांच्या अशी वर ठेवूया. ही अशी फुलं ही इथे ठेवून घ्यायची. समोर आपण ही फुल ठेव. बघा ही फुलं अशी ठेव. किती सोपी आहे की नाही. अशी ही ठेवून बघा आता कशी दिसते आहे. जेव्हा आपल्या घरी फुलं कमी असतील तेव्हा आपण पानांचा वापर जास्त करायचा, हो ना. आणि मग फुलं जेवढी असतील तेवढी मग इथे ठेवून द्यायची, म्हणजे पानं जास्त आणि फुलं कमी. मग काढता येईल ना अशी रांगोळी.